आज गुरुपौर्णिमा आहे. अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे वाटेकडे घेऊन जाणाऱ्या गुरूंना वंदन करण्याचा हा दिवस. आज गुरुपौर्णिमेनिमित्त दत्त मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. अनेक भाविकांनी यावेळी दत्त मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, तरी नाव वल्लवी गुरु. गुरुला भला साथी तर भव सागर हा करू. गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू. लक्ष्मीबाई दंभुशे ठालवाई दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिराला आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास करण्यात आली आहे. भक्तांसाठी पहाटे 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर खुलं असणार आहे. भाविकांना सकाळी 8 ते 4 या वेळेत मंदिरासमोरील उत्सव मांडपामध्ये स्वहस्ते अभिषेकाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मंदिराच्या धार्मिक परंपरेनुसार दुपारी 4 वाजता चंद्रग्रहणाचा वेदकाळ सुरू झाल्याने सुवर्ण अलंकार, भरझरी वस्त्रे, पुष्पहार काढून सफेद रेशमी वस्त्राने मूर्ती आच्छादली जाणार आहे. या गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त दत्त मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली आहे. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण आलेलो आहोत लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरात आलेलो आहोत. आपण पाहता की मोठ्या संख्येने भाविक आज गुरूंचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, दत्त मंदिरात आलेले आहेत. या दत्त मंदिरात फुलांची आरास करण्यात आलेली आहे. ओम ही संकल्पना वापरून आपण पाहू शकता हे मंदिर अतिशय सुंदर रीतीने सजवण्यात आलेलं आहे. ओम ही संकल्पना वापरलेली आहे. आपण आता आपल्यासोबत विश्वस्त आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय. वेगवेगळ्या प्रकारचे फुलांची आरास आहे, ओम ही संकल्पना वापरलेली आहे. काय करण्यात आलेले आहे, अजून काय कोणते उपक्रम आज घेण्यात आलेले आहेत? श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराचा हा 122वा गुरुपौर्णिमा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. सकाळपासूनच इथे श्रद्धेय भाविकांचा जनसागर उसळलेला आहे. सकाळी 6 वाजता इथे लघुरुद्र संपन्न झाला, त्यानंतर 8 ते 12 वाजेपर्यंत दत्तयागही झालेले आहेत उत्सव मंडपामध्ये. त्याचप्रमाणे सकाळी 8 पासून सायंकाळ दुपारी 4 वाजेपर्यंत भाविकांच्या स्वहस्ते अभिषेकाची सोय उत्सव मंडपात केलेली आहे. ही आरती झाल्यानंतरही भाविकांना दर्शनाचा आणि प्रसादाचा ओघ या ठिकाणी सुरूच राहील. तरी माझी विनंती आहे सर्व भाविकांनी या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा व पावन व्हावा. संख्येने भाविक आलेले आहेत. गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात इथं साजरी होताना पाहायला मिळते. अनेक ठिकाणाहून भाविक आलेले आहेत आणि त्यांची आरास इथे करण्यात आलेली आहे. आणि या दत्त मंदिराला विविध फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. गुरूंचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आज गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कॅमेरामन फैजल शेखसह मी शनाया दिनमान न्यूज पुणे.